मारीगोल्डच्या बिस्किटमध्ये 22 होल असतात. 10 रुपयाच्या चिप्स पॉकेटमध्ये 20 मोठे 6 छोटे आणि बाकीचा चुराच भरलेला असतो. व्हॉट्सअपमधील कोणत्या स्माइलीला नाक नसतं. कोविड-19मुळे आत्ताच्या या लॉकडाऊनमध्ये असे बरेच महान शोध आपल्यासारख्या बऱ्याच जणांनी लावले असतील. आजचा व्हिडिओ पण अशाच एका लॉकडाऊनमधल्या एका शोधाचा. आत्तासारखंच एक लॉकडाऊन 1665मध्ये इंग्लंडमध्ये लागू केलं होतं. त्यावेळी आत्ताच्या कोविड-19 सारखाच एक साथीचा रोग ग्रेट प्लेग सर्वत्र पसरला होता आणि आत्तासारखंच तिथे पण रोग सर्वत्र पसरू नये म्हणून विलगीकरण म्हणजेच क्वारंटाईन लागू केलं होतं. याच वेळी नेहमीसारखंच पण थोडंसं लकी सफरचंद झाडावरून खाली पडलं आणि त्या खाली बसलेल्या एका व्यक्तीला ते चुपचाप खाण्याऐवजी ते खालीच का पडलं, वर का नाही गेलं? एखादी गोष्ट वर टाकली तर ती खालीच का येते, असे बरेच प्रश्न पडले. आणि त्यानंतर सुरू झाला तो म्हणजे गुरुत्वाकर्षणाच्या शोधाचा सिद्धांत मांडणाऱ्या सर आयझॅक न्यूटन यांचा नवीन प्रवास. व्हिडिओ सुरू करण्याअगोदर जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर पण अवश्य करा. सन 1642 म्हणजेच ज्या वर्षी गॅलिलिओने आपले शेवटचे श्वास घेतले त्याच वर्षी न्यूटनने आपला पहिला श्वास घेतला. न्यूटनचं बालपण तसं खूप बेकारीत गेलं. जन्मापूर्वी वडिलांचा मृत्यू, लहानपणी अशक्तपणामुळे मरता मरता वाचणे, आईने दुसरं लग्न करून न्यूटनला आजोळी ठेवणे, या सर्व गोष्टींचा त्याच्या बालमनावर खूप मोठा परिणाम झाला आणि त्यामुळे तो थोडा रागीट आणि एकलकोंडा बनला. भाईंच्या रागीटपणाची एक हद्द तर तेव्हा झाली जेव्हा त्याने आपल्या आईला आणि सावत्र वडिलांना जिवंत जाळण्याची धमकी दिली. न्यूटनच्या अशा वागण्याने त्याच्या आईने त्याला त्याच्या मामाकडे पाठवले, पण मामाला कदाचित भाच्याबद्दल थोडी सहानुभूती असावी, त्यामुळेच त्याच्या मामाने न्यूटनला केम्ब्रिज विद्यापीठात शिकण्यासाठी पाठवले. पण म्हणतात ना, किस्मत बडी कुत्ती चीज है, कभी भी पलट जाती है. न्यूटनच्या बाबतीत पण अगदी असंच झालं. त्यांना केम्ब्रिजमध्ये ॲडमिशन तर भेटलं, पण त्यासाठी लागणारे पैसे जमवणे त्यांच्यासाठी एक मोठं टास्कच होतं. कॉलेजमधलं त्यांचं जीवन खूपच हालाकीचं गेलं. कॉलेजमध्ये असतानाच इंग्लंडमध्ये 1665ला ग्रेट प्लेगची साथ सुरू झाली. रोग जास्त पसरू नये म्हणून केम्ब्रिज विद्यापीठ बंद ठेवण्यात आलं. न्यूटन पण आपल्या घरी आला. हे क्वारंटाईन 1 वर्ष चालू राहिलं. याच एका वर्षामध्ये न्यूटनने गुरुत्वाकर्षणाची थिअरी मांडली. लॉकडाऊनच्या काळात त्याने एक सफरचंद खाली पडताना पाहिले आणि ते बघून त्यांच्या मनात गुरुत्वाकर्षणाची कल्पना आली. ते सफरचंद त्यांच्या डोक्यात पडलं का तेच झाडावरून खाली पडले आणि मग त्यांच्या डोक्यात प्रकाश पडला. यातलं नक्की काय घडलं याचं रहस्य अजूनही रहस्यच आहे. पण त्यावेळी त्यांना एक प्रश्न पडला, ते मात्र खरं, सफरचंद खालीच का पडलं, वर का नाही गेलं? चंद्र पृथ्वीभोवती फिरता फिरता सरळ रेषेत निघून का जात नाही? तसेच सर्व ग्रह सूर्याभोवती का आणि कसे फिरतात? फळावर पृथ्वीचे गुरुत्वाकर्षणाचे बल टाकते ते बल झाडाच्या उंची एवढ्या अंतरावर जर लागू होत असेल तर ते आणखीन दूरपर्यंतही लागू पडेल, अगदी दुसऱ्या ग्रहापर्यंतही. असे असंख्य प्रश्न त्यांच्या मनात आले. त्यानंतर त्यांनी त्या गुरुत्वाकर्षणाच्या नियमांच्याद्वारे सगळ्या ग्रहांच्या हालचाली, भ्रमणं यांच्यावर विचार करून गणित मांडायला सुरुवात केली आणि कॅल्क्युलस नावाची नवीन गणिती पद्धत मांडली. तसेच हा चंद्र सरळ रेषेत निसटून न जाता गुरुत्वाकर्षणाच्या शक्तीमुळे पृथ्वीकडे आकर्षला जातो. पण फळाप्रमाणे पृथ्वीवर आदळत नाही. अगदी गोफणीला लावलेला दगड जसा आपल्या भोवती गोल फिरतो तसाच काहीसा गुरुत्वाकर्षणामुळे चंद्र पृथ्वीभोवती फिरतो, असे मत न्यूटनने व्यक्त केले. न्यूटनच्या या शोधाचा म्हणजेच एस्केप व्हेलोसिटी अर्थात निसटण्याचा वेग या नियमाचा आज अंतराळयानात उपयोग केला जातो, ज्यामुळे पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण शक्तीपेक्षा जास्त शक्तीचा वापर करून अवकाशयानांना पृथ्वीबाहेर पाठवले जाते. न्यूटनने खूप सारे शोध लावले, पण त्यापैकी बरेच शोध त्याने खूप दिवसापर्यंत लपवून ठेवले होते. त्याच्या मागे तशी कारणेही होती. त्यावेळी चर्चच्या विचारांच्या विरोधात जाणे म्हणजे आपल्या मरणाची आपणच सोय करणे. याशिवाय एखादी गोष्ट ही आपल्याला समजली आहे ना, मग ती इतरांना कशाला सांगत बसायचं? किंवा आपण जे काही काळातच शोधलंय ते इतरांना शोधायला कशी वर्षाच्या वर्ष घालवावी लागतात, या विचित्र आनंदामुळे म्हणा. न्यूटनने आपले बरेच शोध खूप दिवस लपवून ठेवले होते. त्याच्या या सवयीचा पुरावा म्हणजे त्याने लिहिलेले प्रिन्सिपिया नावाचं पुस्तक. त्याने लिहिलेलं हे पुस्तक खूप कमी जणांना समजायचं. न्यूटनने मुद्दामहूनच ते तसं लिहिलं होतं. त्याला असं वाटत होतं जर हे पुस्तक प्रकाशित झालं तरी ते खूप कमी लोकांना समजावं, पण पुस्तक जरी समजायला अवघड असलं तरी ते खपावं असं त्याला वाटत होतं. पुस्तक प्रकाशित झाल्यावर न्यूटन खूप प्रसिद्ध झाला. तो रॉयल सोसायटीचा अध्यक्ष बनला. सर हा किताब मिळवलेला तो पहिला सायंटिस्ट. त्यानंतर न्यूटन चक्क एक सेलिब्रिटी बनला. घराघरात त्याचे फोटो टांगले गेले. त्यानंतर त्याचं आयुष्य खूप श्रीमंतीत गेलं. न्यूटन 2दा खासदार पण झाला. तो खासदार असताना एकही वाक्य बोलला नाही, पण एकदा तो बोलायला उभा राहिला आणि सगळेजण ते ऐकायला एकदम शांत झाले. पण थंडी खूप वाजतीये, त्यासाठी खिडक्या बंद करण्याची विनंती करून तो शांतपणे खाली बसला. न्यूटन जेवढा हुशार तेवढाच खडूस आणि धांदरट पण होता.
कित्येकदा तो जेवणही घ्यायला विसरायचा. न्यूटनच्या ताकदीचा शास्त्रज्ञ पुढची अनेक शतकं झाला नाही. न्यूटन नंतर कोणीही काहीही शोध लावला तरी अरे हे न्यूटनला कसं सुचलं नाही, आपलं बरोबर तर आहे ना, असंच सगळ्या शास्त्रज्ञांना बरीच शतकं वाटत राहिलं. न्यूटनशिवाय आधुनिक विज्ञानाबद्दल विचार करणं म्हणजे पायारहित इमारत बांधण्यासारखंच कठीण काम होतं. न्यूटनच्या याच योगदानाला सन्मान म्हणून 2015 साली त्याच्या सफरचंद झाडाचा एक तुकडा नासा शटल मशीनद्वारे झिरो ग्रॅव्हिटी जागेत पाठवला आहे. अशा प्रकारे न्यूटनच्या गुरुत्वाकर्षणाच्या शोधाला 20व्या शतकाची ही एक श्रद्धांजलीच होती. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा आणि असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा चॅनल सायन्स आणि बरंच काहीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.